आमदार रवी राणा यांनी उमेश कोल्हे यांच्या घरी जाऊन त्यांच्या परिवाराची सहानुभूतीपूर्वक विचारपूस केली. जेव्हा उमेश कोल्हेंच्या मुलांनी आपबीती सांगितली तेव्हा आमदार रवी राणा यांच्या अंगावर काटे उभे राहिले, एवढी थरारक अशी ती घटना होती. त्याला एनर्जी टीम आली, व्हॉट्सअप चेक झाले, म्हणजे मी बारा दहा बारा दिवस एकदम शांत होतो, एकदम तुझं दुसरा मोटर झाला कोल्हापूरचा नाही त्यांनी हा शब्द वापरला नाही. पेपर मध्ये आल्यामुळे मग आम्ही ऑब्जेक्शन घेतो की बाबा हे पेपर वाले वर्स काही पण शब्द आहे स्पष्ट सांगितलं. तसं आहे आम्ही न मागता सुद्धा साडेसहानी केलं की आम्हाला संरक्षण दिलं, म्हणजे मुलांना संध्याकाळी जेव्हा घरी यायचे तेव्हा गाडी दिवसभर 5 ते 7 लोक त्यांनी फार पुन्हा थोडा तरी प्रश्न आणलं होता की हे प्रकरण शांत करा, म्हणजे जोडत मला ज्यांना याच्या आधी पेमेंट रेकॉर्ड आता पेपरला लिहून होते 10,000 आणले वगैरे असेल काही पण तसे काही माहीत नाही. 22 वर्षाचे लोक मी मॅडमला म्हटलं म्हटलं मॅडम माझे डॉक्टर मला बोलले की हा एक परफेक्ट भाव आहे जो एक तर डॉक्टरला कळतो की ह्या नसा कापायला पाहिजे नाही तर कसा यायला पाहिजे. तर त्यांनी मला सांगितलं म्हटलं की हा परफेक्ट प्लॅन मर्डर आहे आणि हा ट्रेन मर्डर आहे, त्यामुळे त्यांच्यावरती याच्या आधी काहीच गुन्हा नाही आहे. म्हटलं मॅडम ट्रेनिंग तर देता येते बाबा जा तू इथे चाकू घाल. भाऊ तू पुढे राहणार का? नाही ना इथे त्यांना उभं करेल ना प्रॉब्लेम. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार रवी राणा यांनी पोलीस आयुक्तांवर घणाघाती आरोप केले. कोल्हे खून मॅटरला डायव्हर्ट केल्याचा आरोप त्यांनी केला. पोलीस आयुक्त डॉक्टर सिंग यांचा फोन जप्त करावा, प्रकरणाच्या मुळाशी जाऊन तपास केला जावा अशी मागणी आमदार रवी राणा यांनी केली आहे. कोल्हे परिवारांची जी भेट घेतली मी अत्यंत ही घटना जी आहे अंगाला काटे येणारी घटना आहे आणि ज्या पद्धतीनं अत्यंत व्यथित आणि दुःखामध्ये हा कुटुंब आहे की एका हिंदू विचाराचे उमेश कोल्हे आणि एखाद्या हिंदू फेवरनी पोस्ट करणं त्यांना इतकं महागात पडेल की अशा प्रकारचं त्यांच्यासोबत कृत्य होईल आणि
21 तारखेला झालेली घटना जर 1 तारखेपर्यंत अमरावतीचे पोलीस झोपले राहतात, 21 तारखेला जी घटना झाली त्याच्या आधी 20 तारखेलासुद्धा NIA ने आता जो तपास केला त्याच्यामध्ये लक्षात आलं की 20 तारखेलासुद्धा त्यांनी ट्राय केला त्यांना मारण्याचा, पण त्यांनी दुसऱ्या रोडने गेल्यामुळं ते वाचले. मला विचारायचं आहे अमरावती CP आरती सिंग यांना, तुमचा खुफिया विभाग झोपा काढत आहे का? इंटेलिजन्स ब्युरो जो आहे अमरावतीचा तो झोपा काढत आहे का? की या शहरामध्ये हिंदुत्वाच्या फेवरनी समर्थन करण्यासाठी जर एखादी पोस्ट व्हायरल होते त्याची हत्या, क्रूरतेने हत्या केली जाते. एका या कोल्हे उमेश कोल्हे यांच्यावर जे घाव आहे ते वस्त्राचे घाव आहे, आणि अशा प्रकारे मारणे आणि त्याच्यानंतरसुद्धा पोलीस आरती सिंगच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं बयान न येणं आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीने विचारल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगणं की रॉबरी आहे किंवा परिवारालासुद्धा गुमराह करणं, परिवारासुद्धा दबाव तयार करणं आणि कुठेतरी ह्या मॅटरला डायव्हर्ट करणं, अशा प्रकारचं जर पोलीस विभाग जर पोलिसाच्या कमिशनर आरती सिंग अशा प्रकारचं काम करत असेल, महाविकास आघाडी असो की ज्याही नेत्यांचे फोन आले असेल, मी स्वतः उद्या NIA च्या टीमलासुद्धा भेटील, त्यांच्याशी फोनवरसुद्धा बोलील की अशा अशा पद्धतीनं ही जी घटना झाली आहे याच्या संदर्भात संपूर्ण त्या वेळेत ज्या ज्या पॉलिटिकल लोकांचे फोन आले असेल त्याचीसुद्धा माहिती आरती सिंगच्या फोन जप्त करून घ्यावी, आणि त्याच्यात ज्या ज्या फोनवर जशा प्रकारचं वक्तव्य आरती सिंग CP च्या माध्यमातून झालेलं आहे या केसला दाबण्यासंदर्भात त्याचीसुद्धा पूर्ण माहिती या NIA च्या माध्यमातून घेतली पाहिजे, आणि त्याच्या खऱ्या अर्थाने या घटनेमागे कोणकोणत्या संघटना आहे, ती पाकिस्तानची संघटना आहे की आणखी कुठल्या कंट्रीची संघटना आहे किंवा कोणकोण या संघटनेमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर जुळलेला आहे, या संघटनेचा मेन मास्टर माइंड तो सुद्धा पकडला गेला पाहिजे. या संदर्भातसुद्धा मी NIA च्या मागणी करणार आहे. कारण ह्या एक पार्टच आहे कायद्याचा, पण त्या केसचा तपास करताना तुम्ही NIA ची टीम आल्यानंतर मोबाईल चेक करता, त्यावर नुपूर शर्माची पोस्ट व्हायरल झाली हे NIA सांगते. त्या अँगलनी जेव्हा उदयपूरमध्ये घटना होते, उदयपूरच्या घटनेमध्ये राजस्थानमध्ये ज्या प्रकारचा हाहाकार मसलेला आहे, त्या ठिकाणी ज्याप्रमाणे त्या टेलरची हत्या केली जाते त्याच्यानंतरही या ठिकाणी हत्या होते, त्या अँगलनी कुठलाही तपास न करता रॉबरीच्या दिशेने झालं का या दिशेने तुम्ही तपास करता, कुठली हत्या झाली त्याच्यावर 302 लावावंच लागते, ते काही सांगायची गरज नाही आहे. लहान मुलालाही कळते की एखादी हत्या झाल्यानंतर 302 कलम दाखल होते, पण तपास करताना तुम्ही कोणत्या अँगलनी तपास केला पाहिजे, तो तपासाचा रूढ त्यांनी चेंज करून रॉबरीच्या रूढनी चालू केला होता आणि तो तपास झाला पाहिजे होता. त्या मोबाईलचे व्हॉट्सअप फेसबुकवर जे चॅटिंग झालं, जे पोस्ट व्हायरल केली, ज्या पद्धतीनं त्यांनी हिंदुत्वाच्या विचारासाठी समर्थन दिलं, या अँगलवर पोलिसांनी कुठलाही तपास नाही केला, तो तपास NIA ने केला आणि NIA ने हे सगळं मॅटर बाहेर काढलं. हे खऱ्या अर्थानं अपयश अमरावती CP चं आहे.